नमस्कार, मी CWC आणि तुमचं सर्वांचं या CWC न्यूजमध्ये स्वागत करीत आहे. जर तुम्ही नवीन असाल तर या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तत्पूर्वी या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. विधानसभा व लोकसभा या निवडणुकीमध्ये न्यूज चॅनल तसेच पेपरवाले अमुक पक्षाने AB फॉर्म वाटले, या उमेदवाराला AB फॉर्म मिळाला नाही असे तुम्ही ऐकत असतात. पण हा AB फॉर्म म्हणजे नक्की काय ते जाणून घ्या. AB असा कोणताही फॉर्म नाही, पण A व B असे फॉर्म असतात. निवडणूक आयोग, जो की स्वतंत्र संविधानाची बॉडी आहे, त्याने 1968 निवडणूक चिन्हाचे आरक्षण व त्यांचे वाटप याविषयी दिलेली माहिती आणि आदेश असतो. फॉर्मचे ठराविक नमुने ठराविक दिलेल्या कालखंडात आणि त्याच नमुन्यामध्ये तंतोतंत आणि योग्य ती माहिती भरून देणे आवश्यक असते व त्यात जराही चुका झाल्या किंवा त्रुटी आढळल्यास त्या उमेदवाराचा फॉर्म हा बाद केला जातो. अशा प्रकारे फॉर्म हा फक्त मान्यताप्राप्त पक्षाकडून निवडणूक लढणाऱ्या उमेदवारालाच दिला जातो. तो स्वतंत्र जर निवडणूक लढत असेल तर त्याला मात्र AB फॉर्म भरण्याची आवश्यकता नसते. मान्यताप्राप्त पक्षाने कोणत्या मतदारसंघातून कोणता उमेदवार उभा केला आहे याची माहिती त्यामध्ये असते. प्रत्येक उमेदवाराला अर्जासोबत हे दोन फॉर्म भरून द्यावे लागतात आणि या माहितीच्या आधारावरतीच निवडणूक आयोग मतपत्रिकेवर पक्षाचे चिन्ह व त्या उमेदवाराचे नाव टाकून देते. A फॉर्म हा पक्षाचे अध्यक्ष याच्या स्वाक्षरीने आणि पक्षाचा शिक्का मारून त्या उमेदवाराला पक्षाचा अध्यक्ष देतो आणि अशा प्रकारचा फॉर्म नंतर तो उमेदवार जिल्हा अधिकारी किंवा कलेक्टरला तो सुपूर्द करतो. याद्वारे मग अमुक पक्षाकडून अमुक उमेदवार हा या चिन्हावरती उभा आहे असे निवडणूक आयोगाकडून घोषित केले जाते. तर ही आहे A आणि B फॉर्मची माहिती, ज्यालाच A आणि B फॉर्म असे देखील म्हणतात. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि त्याचबरोबर या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.